अच्छा, तुम्ही फर्स्ट टाइम आलेत ना इथे? हो, फर्स्ट टाइम आलो. आणि काय त्रास होतो तुम्हाला? मला पायाचा गोळा वरती जातोय. अच्छा, ओके. दुसरी पायाची गोष्ट, बोटं वगैरे दुखते. अच्छा बोटं, आणि ती तुमची जी शेवटची ती बोटे आहेत त्यांना काय असं वाटत होतं की तुमचे पाय जाळव जड जड आणि जळजळ झालं. आणि आता केल्यानंतर काय असं वाटतं मला? जरा थंड पडलाय हां, आणि जरा बोटं हलकी झाली. हलके वाटतात. ओके मित्रांनो, नमस्कार. माझं नाव संजय. परत आलो मी. आता हे सर जे आले फर्स्ट टाइम आलेत, अमित सर, आणि त्यांना जे त्रास होता त्यांनी आता त्यांनी तुमच्यासमोरच सांगितलं. त्यांनी आता मी जे काम केलं ना 20 मिनटं त्यांनी केलं मी, आता त्याच्यामध्ये खूप फरक दिसतोय तुम्हाला. सर बरोबर की चुकीचं आहे? बरोबर आहे. बरोबर आहे ना? आता कसं वाटतं मला ना? एकदम बरोबर. ओके, थँक्यू.